हॅलो गाईज, सर्वात आधी आपण पालक ब्लांच करून घेऊया. गरम पाण्यात 5 मिनिटांसाठी ठेवूया. 5 मिनिटे झालेली आहेत. पालक काढून घेऊ आणि तो थंड पाण्यात टाकू. थंड पाण्यात टाकल्यामुळे त्याचा कलर आहे तसाच राहणार आहे. हे आहेत ओले हरभरे. हरभरे मी असे बॉईल करून घेतलेले आहेत. ब्लांच केलेला पालक मी चांगला स्क्वीज करून घेतलेला आहे, म्हणजे त्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. एका मिक्सर जार मध्ये हा पालक टाकून घेऊ. बॉईल केलेले हरभरे टाकून घेऊ आणि हे ब्लेंड करून घेऊ. ब्लेंड करून घेतले आहे. पॅन मध्ये 1 टेबलस्पून तूप टाकूया. जिरे टाकू. आलं लसूण पेस्ट टाकू. चॉप केलेली हिरवी मिरची टाकू. चॉप केलेले फ्रेंच बीन्स टाकू. चॉप केलेलं गाजर, ग्रेट केलेली कोबी मिक्स करून घेऊ. थोडंसं मीठ टाकूया. हे छान असं परतून घेऊया. भाज्या थोड्याशा कुक होऊ देऊ आपण. भाज्या छान कुक झाल्या आहेत. त्यामध्ये आपण जो ब्लांच केलेला पालक होता तो आणि हरभऱ्याचं मिश्रण टाकूया. मिक्स करून घेऊ. यामधील पाणी सुकेपर्यंत छान हे परतून घेऊया. मिश्रणातील पाणी छान सुकलं आहे. काढून घेऊ. मिश्रण छान गार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण 1 बटाटा किसून टाकूया. हेल्दी बनवण्यासाठी त्यामध्ये आपण थोडे पनीर ग्रेट करून टाकूया. लाल तिखट टाकू. 1 टीस्पून चाट मसाला, हाफ टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून धना पावडर, हाफ टीस्पून कसुरी मेथी, चवीनुसार काळे मीठ, बारीक चॉप केलेली पुदिन्याची पाने आणि चॉप केलेली कोथिंबीर टाकूया. हे छान हाताने मिक्स करून घेऊया. बाइंडिंगसाठी 3 टेबलस्पून ब्रेड क्रम्स टाकूया. 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकूया. हे पुन्हा छान मिक्स करून घेऊ. मिश्रणाला छान बाइंडिंग आला आहे. हाताला तेल लावून घेऊया. थोडंसं मिश्रण घेऊ. असा कबाबचा आकार देऊया. त्याच्या मध्यभागी 1 काजू लावूया. काजू असा प्रेस करून घेऊ. अशाच प्रकारे आपण सर्व आपले कबाब तयार करून घेऊया. ओल्या हरभऱ्याची उसळ भाजी तर आपण नेहमीच खातो. एकदा ह्या प्रकारे असे तुम्ही ओल्या हरभऱ्याचे कबाब करून बघा. सर्व कबाब आपले तयार करून झाले आहेत. तेल गरम करायला ठेवले होते. आता सर्व कबाब आपण फ्राय करून घेऊयात. तुम्ही हे डीप फ्रायही करू शकता आणि शॅलो फ्रायही करू शकता. असेच सर्व कबाब आपण तळून घेऊया. तयार आहेत आपले ओल्या हरभऱ्याचे हराभरा कबाब. हे कबाब तुम्हाला कसे वाटले? आवडले असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. थँक्यू.